नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. माझं नाव आहे श्रीनाथ आणि मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नाईट रायडर व्लॉग्स. तर आज आपण जात आहोत एका राईडला माझ्या रायडिंग ग्रुपसोबत, ज्याचं नाव आहे AOG पुणे. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 6:35 आणि आपण चाललो आहे राईडला, ब्रेकफास्ट राईडला. 6:30चा कॉल टाईम होता आणि आत्ता ऑलरेडी 6:35 झालेले आहेत. थोडंसं लेट झालं आहे पण ठीक आहे, लवकरात लवकर पोचूयात आपण स्टार्ट पॉईंटला. स्टार्ट पॉईंटला पोचल्यावर तुम्हाला तिकडे दिसेल की हळूहळू सगळे येतील आणि राईड ब्रीफिंग असेल. पहिलं राईड ब्रीफिंगमध्ये हे सांगितलं जातं की आपण कुठल्या रूटनी जाणार आहे, कसं जाणार आहे आणि कोणत्या कोणत्या हँड साईन्स आपल्याला वापरायचे आहेत राईड करताना, किती स्पीडने आपण राईड करणार आहे, टोटल किती किलोमीटर्सची राईड आहे, हे सगळं सांगितलं जातं राईड ब्रीफिंगमध्ये. आणि नंतर फ्लॅग ऑफ होऊन आपण निघतो आपल्या डेस्टिनेशनकडे. सो हे सगळं मी तुम्हाला दाखवेन एकदा आपण स्टार्ट पॉईंटला पोचलो की. सो आता आपण डायरेक्ट भेटूयात स्टार्ट पॉईंटला, जे आहे शेला TVS कोथरूड. आपण आलो स्टार्ट पॉईंटला आणि तुम्ही बघू शकता की ऑलरेडी लाईनअप जो आहे आपला चालू झालेला आहे. लाईनअप. हा पार्थ भाई, कसा आहेस? Storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. जसं की आत्ता तुम्ही बघितलं, ब्रीफिंग झालं राईडचं, हँड साईन्स कोणते वापरायचे ते सांगून झालेलं होतं. आणि नंतर झाला फ्लॅग ऑफ आणि आमचा अख्खा ग्रुप आता निघालेला आहे नेकलेस पॉईंटला. तर आजची राईड आहे नेकलेस पॉईंटला. AOG पुणे ऑफिशियल राईड आहे. आणि आय डोंट नो इफ तुम्हाला मिररमध्ये दिसतंय, आपल्यासोबत एक ॲम्ब्युलन्स पण असते. ऑफिशियल राईड असल्यामुळे ॲम्ब्युलन्स असते, ॲम्ब्युलन्स आणि टेक्निशियन दोन्ही. सो फ्लॅग ऑफ नंतर आपण सिंगल फाईल फॉर्मेशनमध्ये, म्हणजे एक लाईनमध्ये आपण आता चाललेलो आहे नेकलेस पॉईंटला. नयन भाई आमचे लीड करत आहेत. नयन भाई ज्यांना तुम्ही बघितलं ब्रीफिंग देताना, हँड साईन्सचं वगैरे ते ब्रीफिंग देत होते, त्यांना तुम्ही बघितलं, ते आज राईड लीड करत आहेत. आणि मी लास्टला आहे, टेल करतो आहे. जर कोणी मागे राहिलं तर त्याला घेऊन जायची जबाबदारी माझी असेल. सो मी आज टेल करतो आहे. तर तुम्ही बघू शकता कसं सगळेजण हँड साईन्स दाखवत आहेत, स्पीड स्लो करायचे, स्पीड ब्रेकर्सचे. हीच एक जी रायडिंगची शिस्त आहे, ती ग्रुपसोबत राईड करताना जी ही शिस्त लागते. बाकी जेव्हा तुम्ही सोलो ट्रॅव्हलिंग करता तेव्हा पण तुम्ही हे रूल्स फॉलो करत राहता मित्रांनो. म्हणूनच ग्रुपसोबत राईड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जे आता साईडला थांबले होते ते आमचे ॲडमिन जतीन भाई. आता तुम्ही बघू शकता सिंगल फाईल फॉर्मेशनचं इंडिकेशन दिलेलं आहे आणि थोडंसं स्पीडअपचं पण इंडिकेशन दिलेलं आहे. सो आता लेट स्पीडअप. आता तुम्ही एन्जॉय करा ग्रुप राईड्सचे काही शॉट्स.
सो आत्ता आपण थांबलो आहे छोटासा एक पिट स्टॉप घ्यायला, कारण की बाकीचे रायडर्स पण येतात अजून. सो हा आपला लाईनअप आहे सरळ, सगळे रायडर्स थांबलेले आहेत लाईनीत. वी आर वेटिंग फॉर जतीन भाई टू कम. एकदा जतीन भाई आले, हितेश भाई आले, 3-4 जणांचे मागे राहिलेत की मग आपण पुढं निघू शकतो. नेकलेस पॉईंट आता जास्त नाही राहिलेलं आहे, इथून 10-15 मिनिटाचं अंतर आहे जास्तीत जास्त. सो आता इथून आपण जाणार आहे परत एकदा सिंगल फाईलमध्ये, आणि सगळे रायडर्स आपण बघू शकता. नवीन RR310. हे आमचे पार्थ दादा आणि जतीन भाई आलेले आहेत. हेड्स कोचचा केलेला आहे, आणि आता आपण परत निघतोय. कम ऑन नयन भाई, जल्दी जल्दी जल्दी. घोर तक जाने चाहिए. Come on, everyone. Super, बहुत मजा आया. 35 मिनट में कवर अप किया. तालियां बजती रहनी चाहिए. बहुत मजा आया. So first of all, thank you so much all for joining this official TVS Aog Pune official necklace breakfast ride to necklace point. Okay. So कुछ नए राइडर हैं इस बार and कुछ एक्सपीरियंस राइडर हैं. सभी का इंट्रोडक्शन Who are we? Aog! Who are we? Aog! Who are we? Aog! Who are we? Aog! Thank you so much guys. जोरदार तालियां, come on.